आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. नमस्कार, कोकण साद लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. कणकवली मधील नरडेवे नाका येथे हा जो रस्ता आहे तो काही दिवसापूर्वीच येथे गटार पाईपलाईन टाकल्या होत्या आणि आता तो त्यानंतर हा बुजवण्यात आला होता. पण आज सकाळी 8:30च्या सुमारास जी कणकवली शहराला पाणी पुरवठा करणारी जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन या गटाराच्या दिशेने असल्यामुळे ती पाईपलाईन येथे फुटली आणि त्यामुळे पाण्याचा उंबाळावरती आला आणि त्या पाण्याचा फ्लो मोठा होता. कारण ही जी पाईपलाईन ती शिवाजीनगर टाकीमध्ये जी पाईपलाईन जाते आणि मोठ्या प्रमाणात कणकवली शहरामध्ये पाणी पुरवठा होतो आणि ते पाणी इथे आल्यामुळे पूर्ण हा चर आहे तिथे पाणी साचलं आणि पाण्यामुळे हा रस्ता थोडासा खचला आहे. गटाराच्या दिशेने रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग खचला आहे. ताबडतोब याची माहिती कणकवली नगराध्यक्ष यांना, कणकवली नगरपंचायत यांना मिळाली असता नगराध्यक्ष दाखल झाले. त्यांनी JCB पाठवला आणि काम सुरू केले. पण काही विरोधी नगरसेवक इथे दाखल झाले. त्यांनी देखील सांगितलं की हे काम कशा पद्धतीने चालू आहे हे देखील पाहणी केली. त्या दरम्यान काही विरोधी नगरसेवकांनी सत्ताधारी यांच्यात खडाजंगी झाली. त्या दरम्यान आता सध्याची परिस्थिती आपण पाहतो की कशा पद्धतीने हे जे काम सुरू आहे. JCB इथे आलेला आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष आहेत. नगराध्यक्ष काय नेमकं परिस्थिती आहे, काय झालं? 1-1.5 महिन्यापूर्वी जो कणकवलीला भेडसावणारा प्रश्न होता कामत सृष्टीला, तिथल्या लोकांच्या ज्या विहिरी खराब होत होत्या, आरोग्याचा प्रश्न होता प्रामुख्याने, आणि या प्रश्नावर मात करण्यासाठी किंवा या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण, मला वाटतं गेल्या सत्ताधाऱ्यांनी एक टेंडर काढलं होतं गटाराचं आणि त्या टेंडरमध्ये मोठा भ्रष्टाचार गेल्या सत्ताधाऱ्यांनी केला होता 2016 आणि तो भ्रष्टाचार करून त्या कॉन्ट्रॅक्टराकडून आधीच आपला मलिदा घेतल्यानंतर ते काम बंद पडलं होतं. गेले 3 वर्ष काम बंद पडलं होतं. ते माझे सत्ताधारी उपनगराध्यक्ष यांनी ते बसून आम्ही कॅल्क्युलेशन केलं तर काय झालं होतं, ते आधीच त्याचा मलिदा खाल्यामुळे ते गटर होऊ शकत नव्हतं. मग शेवटी ते आम्ही गटर कॅन्सल करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरला टाकून नंतर दुसरं टेंडर काढलं आणि तो जो प्रश्न होता विहीर खराब व्हायचा, म्हणजे देऊळकरांच्या घरापासून पाठीमागच्या ज्या सगळ्यांच्या विहिरी खराब होत होत्या त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी हे टेंडर काढलं. टेंडर काढत असताना रीतसर सर्व परमिशन दिलेले आहेत, वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि PWDचं ज्या नरडवे रस्ता हा PWDचा असल्यामुळे तिथली जी PWDची परमिशन आहे ती देखील घेतली होती आणि त्याच्यानंतर हे गटर केलं होतं. हे गटरवर प्रॉपर कॉन्क्रीट किंवा डांबरीकरण का केलं नव्हतं, तर हा रस्ता पूर्णपणे बसला पाहिजे होता. त्याच्यानंतरच रस्त्याचं काम केलं. हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आता जे कोण भांडत होते हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. सगळे आपापल्या पद्धतीने फक्त घाबरून कणकवली शहरात घेत नाही, बाजूच्या ठिकाणी कामं घेतात आणि त्यांची कामं बोगस असतात. आम्ही एकही काम, आजपर्यंतचा इतिहास आहे, विरोधकांना एकही काम आम्ही टीका करण्यासाठी दिलेलं नाही. एवढं काम चांगलं आपण करतोय. हे काम का सोडलं होतं, तर हे बसायला पाहिजे होतं. दुर्दैव असं आहे की शहराची मेन पाईपलाईन म्हणजे ज्या शिवाजीनगरची जी पाण्याची टाकी भरते तिथून जी मेन पाईपलाईन आहे, ज्या जवळजवळ 5% कणकवलीला पाणी पुरवठा होतो, ती मेन पाईपलाईन आतमध्ये फुटल्यामुळे ती सकाळी जेव्हा चालू केली तेव्हा सकाळी ते पाणी फुटल्यामुळे खाली पाणी साठलं गेलं आणि खाली साठलं गेल्यामुळे ते प्रॉपर अजून आपण केलं नव्हतं, कारण ते खचून बसण्यासाठी केलं होतं. मग ते प्रॉपर न केल्यामुळे ती पाईपलाईन, मेन पाईपलाईन फुटल्यामुळे तिथे पाणी साठलं गेलं. जवळजवळ 1.5-2 तासाचा प्रवाह त्या पाण्याचा होता आणि ते माती ती भराव बसल्यामुळे तो रस्ता खाली गेला. तर काही जणांनी ती टीका केली. टीका करून द्या, काही विषय ना, अनेक विषय आहेत. माझं तर यांना म्हणणं आहे की नगरपालिकेत या
हे रोज येतात माहितीच्या अधिकारात, रोज कागद करतात, सगळे कागद रोज माहितीच्या अधिकारात घेऊन जातात. पण ह्यांना आजपर्यंतचा इतिहास आहे, 4.5 वर्षात ह्यांना एक सुद्धा आमचं म्हणजे आमच्यावर आरोप करण्यासाठी काय मिळालं नाही. ह्यांचा इतिहासच असा आहे की भ्रष्टाचार करून हे या सत्तेत आले होते मागच्या वेळी. त्यांना कणकवली शहरातील जनतेने दाखवलेलं आहे. प्रत्येक विकासाच्या गोष्टी ह्यांचा विरोध असतो, तरी आम्ही देखील दुर्लक्ष करत होतो. असू दे, करून दे, आपल्याला काय करायचं, आपल्याला विकास करायचा आहे. माझं म्हणणं आहे, जर या टेंडरमध्ये चुकी असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला शिक्षा करूया. पण ही पाईपलाईन, पाण्याची मेन पाईपलाईन फुटल्यामुळे पाण्याचा पूर्ण रस्ता खचला गेला. आता मी आदेश दिलेले आहेत, उपनगराध्यक्ष सुद्धा आलेले आहेत, नगरपालिकेच्या इंजिनियरना सुद्धा बोलवलेलं आहे. जे आता पाईपलाईन फुटली ते आमचे पाण्याचे इंजिनियर, पाण्याची कमिटीवाले सगळे आलेले आहेत. पाण्याची मेन पाईपलाईन फुटली ती दुरुस्त होईल. त्याच्यानंतर मी हा भराव सुद्धा त्यांना काढायला सांगितलेला आहे. ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्टरने काम केल्यानंतर काढत नाही, पण आता हा पूर्ण हललेला आहे, त्याच्यामुळे प्रॉपर हा काढला जाईल. ही माती न भरता आता GSBM त्यांना घालण्याचे आदेश आपण दिलेले आहेत. आमच्या ताकदीवर आपण दिलेले आदेश, आणि GSBM याच्यावर प्रॉपर घातलं जाईल. पाण्याची लाईन, पाईपलाईन जी मेन आहे ती दुरुस्त केल्यानंतर GSBM घातलं जाईल. आणि GSBM घातल्यानंतर साधारणतः एक अजून 8-10 दिवसानंतर थोडंसं बसल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावर डांबरीकरण करू. हे डांबरीकरण करून देण्याचं सुद्धा नगरपालिकेने आहे. PWDने जरी आम्हाला हे दिलं तरी ते सगळं आम्ही करायचं आहे. त्याच्यामुळे प्रॉपर काम होईल. माझं या विरोधी पक्षाच्या नगरसेवकांना विनंती आहे, घाणेरडं राजकारण नगरपालिकेत बसा. आम्ही जर काही चुकी केली असेल तर बिनधास्त बाहेर काढा आणि त्याची शिक्षा भोगायला आम्ही तयार आहोत. पण ह्यांना 4.5 वर्षात तुम्ही तुमच्याकडून बघितलं असेल एकही आरोप करण्यासारखा विषय आम्ही केलेला नाही आहे. टोटली ट्रान्सपरंट काम करतोय आम्ही. ह्याच्याही पुढे करत नका. विरोधकांचं कामच आहे विरोध करणे, पण कुठच्या गोष्टीला विरोध करायला पाहिजे? शहराच्या विकासाला विरोध केला पाहिजे का? तर ह्या विकासाला विरोध करणाऱ्यांना 2008ला कणकवली नगरपंचायतच्या जनतेने जागा दाखवलेली आहे, त्याच्यामुळे ह्यांना जनता स्वीकारत नाही आहे. 2008 नंतर हे गायब झालेले आहेत. 2008 पूर्वीचा इतिहास जर मी काढायला गेलो तर भरपूर इतिहास आहे. 2008 पूर्वी बेरर चेक काढले गेलेले आहेत. नगरपालिकेचे पैसे वापरले जायचे ह्या लोकांकडून ॲडव्हान्स. म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार तो मी 2008मध्ये आपण सत्तेत बसल्यानंतर मिटवताना माझे नाकी नऊ झाले होते आणि आमच्या सत्ताधाऱ्यांचे. म्हणजे अशा पद्धतीने बोगस काम करण्याचं काम हे नाही केलं, म्हणूनच जनतेने बसवलेलं आहे. ही नगरपालिका कणकवली शहरातील जनतेची आहे. माझं तुम्हाला पुन्हा एकदा विरोधी नगरसेवकांना आव्हान आहे, आम्ही जर कुठे चुकत असलो, नगरपालिकेमध्ये फाईली पडलेल्या आहेत, माहितीच्या अधिकारात घेऊ पण नका, पैसे पण फुकट घालू नका. मी तुम्हाला सगळे कागद देतो. कुठे चुकीचं असेल तिथे आरोप करा आणि आम्हाला अडचणीत आणा. पण हे करत नाही आहेत, कारण त्यांच्याकडे काहीच ह्यांना मिळत नाहीये. नगरपंचायत तत्पर असते. आज लगेच पाईप फुटल्यानंतर आली, काल टॉवर पडला, त्यावेळी देखील आपल्या नगरपंचायत नगरसेवक. आता आधी तुम्हाला एक सांगतो, आम्ही 4.5 वर्ष अलर्टच होतो. आता निवडणूक जवळ आलेली आहे, 2 महिने निवडणुकीला राहिलेत. त्याच्यामुळे हे काही ना काहीतरी आम्हाला कुठेतरी अडचणीत आणण्यासाठी, आरोप करण्यासाठी हे राजकारण करतायत, बाकी काही नाही आहे. नगरसेवक सगळे सक्षम आहेत. प्रत्येक नगरसेवक आपापल्या वॉर्डात चांगलं काम करतो. प्रत्येक नगरसेवकाचं जनतेबरोबर थेट संबंध आहे. त्यांना मी पुन्हा सांगतो, आरोप करायचे असेल तर नगरपालिकेत या, कागदपत्र घ्या, आमची काय चुकी झाली ती बाहेर काढा, आमचे काय भ्रष्टाचार असतील तर बाहेर काढा आणि आम्हाला कामाला लावा. पण हे त्यांच्याकडे होत नाही, त्याच्यामुळे हे घाणेरडे आरोप करतायत. निश्चितच हे होते नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी सांगितलं आहे, विरोधी नगरसेवक हे घाणेरडे आरोप करतात. पाईपलाईनचं काम हे सुरू केलेलं आहे. सकाळी जेवून आपण प्रत्यक्षरित्या पाहत आहोत की पाईपलाईनचं काम सुरू केलं आहे. सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष बंडू हरणे हे देखील इथे आहेत, नगरसेवक आहेत इथे संजय कामतेकर हे देखील झालेले आहेत. आणि हे पाईपलाईनचं काम हे सध्याच्या पद्धतीने सुरू आहे. नगरपंचायत प्रशासन हे काम दाखवते. गायकवाड साहेब देखील आहेत आपल्यासोबत. कणकवली येथे हे जे काम सुरू आहे तिथे तत्परतेने जी पाणी ची कमिटी आहे ती इथे दाखल झालेली आहे. काही विरोधी नगरसेवक देखील इथे दाखल झाले आहेत. आपण त्यांच्याशी नेमकी त्यांची काय भूमिका होती, काय म्हणणं होतं हे देखील माहीत करणार आहोत. कन्या पारकर आहेत आपल्यासोबत. पारकर साहेब, काय नेमका विषय इकडे? मुळात हे जे काम आहे, हे काम हा राज्यमार्ग आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सूचनेनुसार हे काम करायचं आहे. अशा प्रकारचं पत्रव्यवहार स्वतः सार्वजनिक बांधकाम विभागाने नगरपालिकेच्या प्रशासनाला दिलेलं आहे. तरी म्हणजे सांगण्यात होतं की ह्या साईडने 2 साईडने वॉल या मार्गाला घालावा, RCC करायला सांगितलेलं होतं. अशा पद्धतीतलं काम कुठचं केलेलं गेलं दिसत नाही इथे, आणि त्यामुळे हा असा परत एक प्रसंग इथे घडलेला आहे.
परमेश्वरा आपल्याबरोबर सोबत होता म्हणून अनर्थ टळलेला आहे, नाहीतर इथे अनर्थ होणार होता. दुसरं म्हणजे आता मला इथे कळते की पाईपलाईन इथून गेलेली आहे. जर पाईपलाईन इथून गेली तर ड्रेनेजच्या खाली पाईपलाईन असणं पण चुकीचं आहे. आणि अशा पद्धतीत जर ड्रेनेजच्या पद्धतीतून पाईपलाईन गेलेली असेल तर ती त्यावेळी विचार करायला पाहिजे होता. ह्याला पूर्णतः जबाबदार मुख्याधिकारी आहे. मुख्याधिकारी या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे, ठेकेदाराला पाठीशी घालत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे प्रसंग वारंवार या शहरामध्ये घडत आहेत. आणि हे त्याच वेळी जर सार्वजनिक बांधकामाच्या विभागाच्या सूचनेनुसार जर काम झालं असतं तर असा प्रसंग घडला नसता असं मला वाटतंय. पण आपली वेळ चांगली होती त्यामुळे हे निदर्शनास आलं नसतं तर इथे आणि मुसेंसारखा प्रकार घडू शकला असता. निश्चितच विपरीत प्रकार घडला असता. नगरसेवक सुशांत नाईक आहेत आपल्यासोबत. नाईक साहेब, तुम्ही ज्यावेळी हे झालं त्यावेळी इथे सक्षम हजर होता, काय नेमकी परिस्थिती? हे जेव्हा घटना घडली, पाणी फुटलं माझ्यामध्ये, त्यावेळी मला नागरिकांचे, काही रिक्षावाल्यांचे असे फोन कणकवली शहरातून आले. त्यानंतर आम्ही तात्काळ इथे पोचलो. तात्काळ इथे पोचल्यानंतर आम्ही बघितलं की रस्ता जवळजवळ जिथे गटर मारलेलं होतं, म्हणजे ज्या ठिकाणी जो अपघात घडलेला होता, मागचा अपघात जो रवी भुसळेंचा अपघात घडलेला होता, त्यानंतर उठाव झालेला होता, त्यानंतर ह्या ठिकाणचं गटर म्हणजे पाईपलाईन खाली घालून हे गटारची रस्ता बुजवण्यात आला. तो रस्ता कशा प्रकारे बुजवण्यात आला हे पण महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्या मागे बोल्डर करून, थोडंसं कॉन्क्रीट करून, त्यावेळी व्यवस्थित पाणी मारून, रोलिंग करून हा रस्ता बुजवणं गरजेचं होतं. पण तसा काही बुजवला गेलेला नाही. माझ्यामध्ये नुसती माती टाकली आणि ज्या घाईने हा रस्ता बुजवला गेला त्या ॲक्सिडेंटनंतर त्याचं हे फलित आहे. काही नगरसेवकांची हमरातुमरी झाली आहे त्याबद्दल काय? काही नगरसेवकांची हमरातुमरी नाही, काय बाचाबाची झाली असेल, पण त्या बाबतीत त्यांचं म्हणणं काही चुकीचं नव्हतं. त्यावेळी ते उमेश वाळके इथे सांगत होते की तुम्ही काय म्हणजे JCBच्या सहाय्याने काय करताय, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला किंवा COना विचारून ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्या गोष्टी तुम्ही का करताय ह्या असं विचारणा होती. त्यावरनं थोडीफार हमरातुमरी झाली. त्यानंतर काही ह्या बागेचा आम्ही COशी चौकशी करण्याचा प्रयत्न करतो आहे. CO फोन उचलत नाही आहेत आता, आणि आम्ही ह्यानंतर COना ह्या गोष्टीचा जाब विचारणार आहोत. एस्टिमेटमध्ये ह्या जेव्हा बुजवताना एस्टिमेटमध्ये काही गोष्टी घातलेल्या होत्या PWDने, त्या काय गोष्टी घातलेल्या आहेत याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आम्ही पुढे वाटचाल करू. निश्चितच हे होते हे नगरसेवक. काय म्हणतात? आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी आहे. ते ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहे. आणि आता हा रस्ता खचलेला जो महामार्ग आहे याच्यावर पूर्ण लक्ष सार्वजनिक बांधकामने द्यायला पाहिजे होतं, परंतु तशा बरेचचं लक्ष या रोडावर दिलेलं नाही असं आम्हाला जाणवतं आहे. त्यामुळे याला सार्वजनिक बांधकाम विभाग पण जबाबदार राहील असं मला वाटतं. निश्चितच कन्हैया पारकर यांनी सांगितले सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील. हा रस्त्याचं काम सुरू आहे आणि हा जो कनेडीला जाणारा नरडेवे रस्ता आहे त्याचं जे खचलेला रस्ता आहे आपण पाहतो की आता सध्याच्या घडीला ह्याचं मोठ्या प्रमाणात काम सुरू हाती घेतलेलं आहे. हा रस्त्याचे जे पाणी आहे ते आतलं काढलं जाईल, त्यानंतर काँक्रिटीकरण केलं जाईल आणि त्यानंतर हा रस्ता सुरू होईल. सध्याच्या घडीला ही जी मोठी बाब आहे आपल्यासाठी की हा काही महिन्यापूर्वीच हा रस्ता म्हणजे इथे जे गटार काढण्यासाठी खोदल्याला गेलेला होता आणि त्यानंतर एक अपघात झाला होता आणि त्या अपघातानंतर हे वरचं काँक्रिटीकरण केलं नव्हतं. पण कशासाठी तर त्याचं तांत्रिक अडचणी होत्या आणि त्या अडचणी येथे जाणून घेतल्यानंतर त्याचं काम केल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपाचं बुजवण्यात आलं होतं. पण आत्ता हे जे काम आहे ते हाती घेतलेलं आहे. नगरपंचायत प्रशासनाने पाणी काढून खचलेला रस्ता आहे तो पूर्ण काँक्रिटीकरण करण्याचं काम हाती घेतलं आहे. तत्परता जी आहे नगरपंचायतीने दाखवली आहे. पण जे विरोधी नगरसेवक आहेत किंवा सत्ताधारी नगरसेवक यांच्यामध्ये येथे खडाजंगी झाली. ह्या पाणी जे उघड्यावरती आलं आणि येथे जो रस्ता खचण्यास सुरुवात झाली त्यावेळी येथे प्रत्यक्षात दोन्ही म्हणजे विरोधी नगरसेवकांनी, सत्ताधारी नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्यात खडाजंगी झाली एवढं मात्र नक्की. त्यामुळे लवकरात लवकर हे काम सुरू व्हावं आणि हा रस्ता सुरळीत व्हावा येथील कणकवली नागरिकांची मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.